आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. वैभववाडी तालुक्यात आज वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावली असून काही भागात गारपीटही झाली. या अचानक बदललेल्या हवामानामुळे आंबा आणि काजू बागायतदार मोठ्या अडचणीत सापडले आहेत. वैभववाडी तालुक्यात दुपारनंतर अचानक काळे ढग दाटून आले आणि काही वेळातच विजांच्या गडगडाटासह व वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाला सुरुवात झाली. अनेक ठिकाणी गारपीट झाल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. आंबा आणि काजू या मुख्य पिकांवर या पावसाचा मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. आधीच हंगामाच्या उंबरठ्यावर असताना आलेल्या अवकाळी पावसामुळे बागायतदारांमध्ये चिंता वाढली आहे. अचानक आलेल्या पावसामुळे बाजारपेठेत आलेल्या तसंच बांधकाम सुरू असलेल्यांची धांदल उडाल्याचं चित्र पाहायला मिळालंय. काही ठिकाणी वीज पुरवठा विस्कळीत झाला होता. तसंच या वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे सरडुरे, शिराळे, अरुळे, निमरुळे, करूळ येथे विद्युत पोल घरांचं छप्पर कोसळून मोठं नुकसान झालंय. या नुकसानीचा पंचनामा सरकारी यंत्रणेकडून सुरू आहे.